कसे आहात? मजेत ना? आज मनीषा रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज श्रावणी सोमवार आणि त्या निमित्ताने आपल्याला उपवासाचा शिरा बनवायचा आहे राजगिऱ्याचा। त्यासाठी लागणारं साहित्य अतिशय कमी वस्तूंची गरज असते। आपलं साजूक तूप, साखर आणि हे राजगिऱ्याचं पीठ आणि दूध। एका बाजूला गॅसवर दूध गरम करायला ठेवलेले आहे। दूध गरम झालं आता मी बंद केलं। कढईमध्ये दुसऱ्या कढईत तूप टाकलं। त्यात आपण आता हे राजगिऱ्याचं पीठ टाकू। तूप वितळल्यावर त्याच्यात पीठ टाकायचं। हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं। कमी गॅसवर भाजायचं। राजगिऱ्याचा शिरा हा पौष्टिक असतो, चवीलाही खूप छान लागतो। आणि काही उपवासांना तिखट चालत नाही, मग त्यावेळेस आपण गोड पदार्थ म्हणून शिराही करून खाऊ शकतो। करण्याची प्रोसिजर ही अतिशय सोपी आहे। पिठाचा वास यायला लागलेला आहे, छान पीठ भाजायला आलेलं आहे। थोडा लालसर रंग पण आता दिसतोय त्याचा। तर याच्यात हे जे काही गरम केलेलं दूध आहे गरजेनुसार टाकायचं। एवढं दुधाची गरज नाही, एखादा कप दूध लागेल फक्त। दूध टाकल्यावर गरजेनुसार 3-4 चमचे साखर टाकायची आणि कालवून घ्यायचे। अतिशय झटपट अवघ्या 5 मिनिटांमध्ये हा शिरा तयार होत असतो। संपूर्ण घरभर त्याचा सुगंध पसरला आहे। खाली त्याला लागू द्यायचं नाही। आता मंद आचेवर ती साखर वितळू द्यायची। छान असं तूप त्याला बाजूने सुटतं। हे पाहता, छान असं तूप सुटलेलं आहे। एका व्यक्तीसाठी हा शिरा तयार झाला। धन्यवाद फ्रेंड्स। आपल्याला रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून पहा। व्हिडिओला लाईक करायला विसरू नका।